आपण कुठे आलो आहोत ते. आज आपण हडसर किल्ल्यावरती आलो आहोत. तुम्हाला जर हडसर किल्ल्यावरती जर जायचं असेल ट्रेकिंगसाठी तर तुम्ही वाया ट्रेनसुद्धा जाऊ शकता. जुन्नर स्टेशनवरून तुम्हाला बस मिळेल. हा आपला हडसरचा स्टॉप आहे. इथं 2 स्टॉप आहेत. हा खिळ्याची वाट आहे, ही सगळ्यात कठीण वाट आहे आणि आपण या वाटेनं जाणार आहोत. ही बघा, ही वाट आहे आपली. या वाटेनं आपण जाणार आहोत. आणि अजून एक वाट आहे, ती सोपी वाट आहे आणि ती ह्याचा पुढचा स्टॉप आहे. तुम्ही तिकडनं पुढून जाऊ शकता. थोडं पुढपर्यंत गाडीही जाते, पण पाऊस असल्यामुळे वाटेत चिखल होता, त्यामुळे थोडं सांभाळून जावा. खुटीची वाट पाहून अंगावर शहारे आले. वाटेत काही किडे होते. हडसर, त्याला पर्वतगडही असे म्हणतात. ब्रिटिशांनी 1818 मध्ये सुरुंग लावून इथल्या वाटा फोडल्या. हा किल्ला नाणेघाटवर लक्ष देण्यासाठी बांधला होता. खुटीची वाट ही सरळ अशा कातळ्यात ड्रिल करून त्यात सळ्या टाकल्या आहेत आणि त्या सळ्या पकडून आपल्याला वर जावं लागतं. त्यामुळे थोडं काळजी घेऊन जावा, कारण की हात सुटला तर अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. गडाचा ट्रॅक हा अतिशय कठीण होता. तो एक टप्पा पार केला आहे, हा दुसरा टप्पा लागतो. हे चढले, आता मी जातोय वरती. सो जाऊया. बघू शकतात
किती कठीण असं चढण आहे आणि थोडं म्हणेल मी असं की चढताना थोडं सावकाश चढा, बाकी काय नाही. बुरुजाच्या डाव्या बाजूनी गडावर जायचा रस्ता आहे. पुरातन असं महादेवाचं मंदिर आहे. मंदिराच्या दारात आपल्याला कीर्तिमुखे पाहायला मिळते व दाराच्या वरती आपल्याला गणपतीची मूर्ती पाहायला मिळते. मंदिरात प्रकाश येण्यासाठी त्या काळात उत्तम सोय केली होती.
हडसर किल्ल्याचा प्रवेशद्वार म्हणजे स्थापत्यशास्त्राचा नमुनाच आहे. गोमुखी रचना असलेला प्रवेशद्वार. वेळ खूप झाला होता. आम्ही नळीच्या वाटेने उतरायचं ठरवलं कारण आमच्या गाड्या या खुटीच्या वाटेपाशी होत्या. आपण या नळीच्या वाटेने खाली उतरले आहोत. खूप कठीण वाट होती आणि पण मजा आली. या वाटेने यायला आपल्याला खूप मजा आली. आणि हे माझे फ्रेंड्स आहेत, ह्यांच्यासोबत मी ही कठीण वाट आम्ही उतरलो आहोत. हे माझे 4 फ्रेंड्स आहेत आणि ॲक्च्युली आपण त्या साईडनं चढलो होतो आणि आपण एंडिंग या साईडने केली. या नळीच्या वाटेने आपण उतरलो आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला प्लीज विसरू नका की तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला. थँक्यू. थँक्यू.